जय श्रीराम मंडळी. आजकाल मुलांना भाज्या खायला बिलकुल आवडत नाहीत. मुलं भाज्या खाण्यासाठी सारखं नकार देतात. त्यामुळे आपण त्यांना भाज्या वापरून अनेक वेगवेगळे पदार्थ बनवून देत असतो, बरोबर ना? सो आज आपण अशीच एक भाज्या वापरून सुपर टेस्टी हेल्दी गव्हाच्या पिठाची एक युनिक रेसिपी बनवणार आहोत, जी मुलं बघता क्षणी आवडीने एकच्या जागी 2 खातील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करू. इथे मी बाउलमध्ये अर्धा कप दही घेतलेला आहे. आता यामध्ये मी पाव चमच्याला थोडंसं जास्त बेकिंग पावडर टाकलेली आहे. 1 चमचा पिठी साखर टाकते आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आता आपण हे मिश्रण साईडला ठेवूया आणि इथे मी दुसऱ्या बाउलमध्ये 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ घेतलं तरी चालते किंवा पूर्ण मैदा वापरून तुम्ही हे बनवू शकता. यात मी चवीपुरतं मीठ टाकून घेतले आणि यात मी चमचाभर ऑर्गेनो टाकलेला आहे. ऑर्गेनो ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालते. यात मी 2 चमचे बटर टाकत आहे. बटरऐवजी तुम्ही तूप किंवा तेल वापरलं तरी चालते. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आता आपण जे दह्याचं मिश्रण बनवलेलं होतं ते टाकून घेऊया आणि हे दही या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे पाणी वापरायचं नाही, इथे दूध वापरायचं आहे. हे पीठ आपल्याला एकदम जास्त जोर लावून मळायचं नाही, जसं आपण नॉर्मली चपातीसाठी मळतो तसं. हलक्या हाताने हे दूध मिक्स करत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता यावर मी थोडंसं बटर लावून घेते आणि हे पीठ मी झाकून ठेवते. हे पीठ आपल्याला खूप जास्त घट्ट मळायचं नाही किंवा खूप सैलही मळायचं नाहीये. आता आपण हे झाकण ठेवून 10 मिनिट बाजूला ठेवूया. तोवर आपण इथे स्टफिंग बनवूया. त्यासाठी मी इथे शिमला मिरची घेतलेली आहे. इथे मी ज्या भाज्या वापरते त्या सगळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे मी गाजर किसून घेतलेला आहे आणि इथे मी कांद्याची पात वापरते. याऐवजी तुम्ही नॉर्मल कांदा वापरला तरी चालते. यात मी उकडलेले मक्याचे दाणे टाकलेले आहेत. यात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या टाकू शकता. आता यात मी अर्धा कप चीज वापरते. थोडंसं चीज मी साईडला ठेवते. आपण जेव्हा हे पराठा बनवूया तेव्हा टाकून घेऊया. आता यात मी पाव चमचा काळी मिरी पावडर टाकलेली आहे. 1 ते 1.5 चमचा इथे मी चिली फ्लेक्स टाकते. तुम्ही हिरवी मिरची कापून टाकला तरी चालते किंवा लाल मिरची पावडर टाकला तरी चालते. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. इथे मी ऑर्गेनो टाकायचं विसरले, त्यामुळे मी आता ऑर्गेनो टाकते 1 चमचा. हे पण ऑप्शनल आहे, पण यामुळे चव खूप छान येते. आता आपण हे परत एकदा छान मिक्स करून घेऊया आणि इथे आपलं हे स्टफिंग तयार आहे. आता इथे आपलं पीठ पण छान सेट झालेलं आहे. यातला थोडासा मी पिठाचा गोळा काढून घेते आणि याची मी छोटीशी अशी पोळी बनवून घेते. आता आपल्याला ही पोळी खूप जास्त जाड बनवायची नाहीये, हलकीशी पातळच बनवायची आहे. आणि यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि हे लाटून घेते, ज्यामुळे ही कोथिंबीर चांगली चिटकेल. आता मी ही बाजू खालच्या साईडने करून घेते आणि वरच्या साईडने हा पराठा परत लाटून घेते. आणि इथे आपली ही छोटीशी पोळी तयार झालेली आहे. आता आपण यावर जे स्टफिंग बनवलेलं होतं ते टाकून घेऊया. इथे मी स्टफिंग त्रिकोणी आकारात टाकण्याचाच प्रयत्न करते, जेणेकरून हे स्टफिंग आपल्या या पोळीच्या काठोकाठ लागल्या जाईल. आता आपण यावर थोडेसे चीज टाकून घेऊया. जे आपण चीज साईडला ठेवलेलं होतं ते चीज मी यावर टाकत आहे. चीज नाही वापरलं तरी हा व्हेज ट्रायंगल पराठा खूप छान लागतो, खूप टेस्टी होतो. आता आपण हे छान त्रिकोणी आकाराचा करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला तिन्ही साईड एकत्र घेऊन आपल्याला हे ट्रायंगल बनवून घ्यायचं आहे. आता आपण इथे हा पराठा नॉर्मल पराठ्यासारखा तव्यावर डायरेक्ट शेकून घेणार नाही. ज्या पद्धतीने आपण तंदुरी रोटी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हा पराठा सुद्धा शेकून घ्यायचा आहे. त्यासाठी मी यावर थोडंसं पाणी लावून घेते. आपल्याला इथे नॉनस्टिक पॅन बिलकुल वापरायचा नाही. आता इथे आपल्याला लोखंडाचा तवा वापरायचा आहे. आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे हे टाकण्याआधी आपला तवा खूप जास्त तापलेला असावा, एकदम गरम असावा हा तवा. पराठ्याला पाणी लावल्यामुळे आणि तवा जास्त गरम असल्यामुळे हे छान चिटकले जाते आणि बिलकुल खाली पडत नाही. आता 1 मिनिट मी हे असं शेकून घेतले आणि हा आता नंतर तवा उलटा करून डायरेक्ट गॅसवर मी हे छान शेकून घेते. आपला हा पराठा चांगल्या प्रकारे सगळ्या बाजूने भाजावा यासाठी आपल्याला हा तवा पराठ्याच्या पद्धतीने सगळीकडून असा फिरून फिरून आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला डाऊट येईल की हा पराठा आतल्या बाजूने कच्चा तर राहणार नाही ना?
बिलकुल राहणार नाही. हा पराठा सगळीकडून छान भाजून जातो, बिलकुल कोणत्याही साईडने कच्चा राहत नाही. आता इथे मी पराठा छान मस्त भाजून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. यावर मी थोडंसं बटर लावून घेते, ज्यामुळे हा पराठा दिसायला खूप छान दिसतो. तुम्हाला इथे दिसतच असेल पराठा आपला किती भारी झालेला आहे, किती मस्त दिसतोय. एकदम सोपी रेसिपी आहे. या पराठ्याच्या बॅक साईडने पण तुम्ही बघू शकता, एकदम छान खमंग मस्त पराठा भाजला गेलेला आहे. बॅक साईडने पण मी थोडंसं बटर लावून घेत आहे. आता आपण हा पराठा प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला वाटत असेल पराठा कोणत्याही बाजूने कच्चा राहिला, तर तुम्ही अशा पद्धतीने प्रेस करून पराठा छान सगळ्या बाजूने भाजून घेऊ शकता. दिसतोय ना एकदम भारी आपला हा व्हेज ट्रायंगल पराठा. आणि इथे आपला चीजी सुपर टेस्टी व्हेज ट्रायंगल पराठा तयार आहे ना एकदम सोपी रेसिपी. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करू शकता. ह्याचा आकार बघूनच मुलं खूप जास्त आवडीने खातील आणि एकाच्या जागी 2 तर नक्कीच खातील. यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या ॲड करू शकता, सॉसेस लावून करू शकता. जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही हा पराठा बनवू शकता. आय होप तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त यम्मी रेसिपीज सोबत. तोवर मस्त खा, मस्त रहा. बाय बाय, टेक केअर. जय श्रीराम.